गाठ असो कोणतीही, नका करू दुर्लक्ष. करा उपचार आधी, नाहीतर व्हाल कॅन्सरचे भक्ष. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग. SSPM कॅन्सर सेंटर. महात्मा फुले योजनेअंतर्गत कर्करोग तपासणी आणि उपचार पूर्णपणे मोफत. संपर्क 74 990 49 561 आणि 74 996 91 705. SSPM लाईफटाईम हॉस्पिटल पडवे. SSPM कॅन्सर सेंटर. किरीट सोमय्या यांचं करायचं काय, खाली डोकं वर पाय अशा घोषणा देत दोडामार्ग तालुका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं किरीट सोमय्या यांचा निषेध केला. येथील शिवसेनेच्या संपर्क कार्यालयाच्या ठिकाणी हे आंदोलन करण्यात आलं. तालुका प्रमुख संजय गवस, युवा सेना तालुका प्रमुख मदन राणे, मिलिंद नाईक, महिला आघाडी प्रमुख श्रेयाली गवस, महिला उपजिल्हा प्रमुख विनीता घाडी यांसह संदेश वरक, संदेश राणे, शिवराम मोर्लेकर उपस्थित होते. करायचं काय, डोकं वर पाय. अरे आवाज कुणाचा, शिवसेनेचा. अरे आवाज कुणाचा, शिवसेनेचा. नालायकाचं करायचं काय, अरे ह्या नालायकाचं करायचं काय. निषेध असो, निषेध असो, किरीट सोमय्याचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो, किरीट सोमय्याचा निषेध असो. हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.